नमस्कार, मी सरिता दळवी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आता दिवाळी जवळच आली आहे, त्यामुळे दिवाळीचा फराळ सगळ्यांच्या आवडीचा चकली आज आपण करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मुगाची डाळ, त्यानंतर मेल्टेड बटर, हळद, तीळ, हिरव्या मिरच्या, मीठ आणि ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली त्याच 3 वाट्या तांदळाचं पीठ. प्रथम मुगाची डाळ आपण स्वच्छ पाण्याने 2दा धुवून घेऊया. त्यानंतर त्यात हळद टाकून आपण कुकरमध्ये उकळून घेऊया. 3 ते 4 शिट्यांमध्ये उकळून झाली की मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या आणि उकडलेली मुगाची डाळ एकत्र वाटून घेऊया. आता ही वाटलेली मुगाची डाळ परातीमध्ये काढून घेऊन त्यामध्ये तांदळाचे पीठ, मेल्टेड बटर, मीठ आणि तीळ घालून एकजीव करून घेऊया. आणि मग थोडे थोडे पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पीठ मळून झाल्यावर आपण 10 ते 15 मिनिटं हे पीठ ठेवून घेऊन नंतर आपण चकली गाळायला घेऊया. चकलीच्या सोऱ्याला तेल लावून त्यामध्ये चकलीचे पीठ घालून आपण चकल्या गाळून घेऊया. आपण सर्व चकल्या गाळून घेऊया. मीडियम आचेवर चकल्या तळून घेऊया. चकल्या छान खरपूस भाजून घेऊया. चकल्या छान भाजल्या तरी त्याचा कलर तसाच राहतो, कारण आपण त्यामध्ये मिरच्या टाकल्या आहेत. बघा कशा मस्त चकल्या झालेल्या आहेत. चकलीला बघा कसा मस्त होल पडला आहे. चकलीला होल पडला म्हणजेच आपली चकली खुसखुशीत झाली आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या चकल्या तयार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.